नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्याचं स्वागत आहे रॉकस्टार विराट पवार या आपल्या यूट्यूब चॅनलवर। या व्हिडिओमध्ये आपण टेट एक्झामची पूर्वतयारी करत असाल तर त्यामध्ये कुठल्या बाबी तुम्हाला टाळायला पाहिजेत जेणेकरून तुमची यावेळेस अभियोग्यता चाचणीमार्फत निवड ही झालीच पाहिजे। त्याचबरोबर ज्या चुका पूर्वीपासून विद्यार्थी एक्झाम देताना करतात आणि त्यामुळे त्यांचं सिलेक्शन कुठेतरी राहून जातं, याबद्दल आपण थोडीशी माहिती घेणार आहोत। अभियोग्यता चाचणी आणि बुद्धिमत्ता चाचणी ही परीक्षा जर पाहायला गेली, याचा अभ्यासक्रमासंदर्भातील डिटेल अशी माहिती असलेला व्हिडिओ आपण या अगोदर आपल्या चॅनलवर शेअर केलेला आहे। त्याचबरोबर त्यामध्ये आवश्यक असलेली शैक्षणिक पात्रता, तुमचा अनुभव किंवा इतर बाबी या संदर्भात माहितीसुद्धा आपण आपल्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे। ती तुम्ही पाहिली असेल अशी मी नक्की अपेक्षा करते आणि पुढील माहिती आपण आता घेऊया। जे विद्यार्थी MPSC सारख्या स्पर्धा परीक्षा म्हणजे कंबाईन STI PSI अशा एक्झाम किंवा सरळ सेवा पदभरती यांची तयारी करीत असतात, त्यांना बऱ्याच वेळेस थोडीशी मदत होते, कारण त्यांचं नॉलेज हे पूर्ववत असतं आणि त्याचा वापर ते इकडे पण करू शकतात। परंतु अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणीचे जर पूर्वीच्या वर्षीच्या प्रश्नपत्रिका तुम्ही पाहिल्या तर त्यामध्ये विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांच्या पद्धती ही नक्कीच कंबाईनसारख्या एक्झाममध्ये विचारल्या जाणाऱ्या प्रश्नपद्धती सारखी आहे असं न म्हणता सरळ सेवा पदभरतीमध्ये काही अंशी सारखी वाटते, परंतु बऱ्याचशा बाबतीमध्ये म्हणजे तुम्ही प्रश्नपत्रिकेचा पॅटर्न पाहिला, प्रश्नांचे स्वरूप आणि प्रश्नांच्या गुणांची आखणी पाहिली तर यामध्ये बराचसा फरक आढळतो। त्यामुळे अभ्यास करताना आपलं कुठलं ध्येय हे पहिलं महत्त्वाचं आहे, हे जर विद्यार्थ्याचं क्लिअर असेल तर त्याला अभ्यास करताना आणि नोकरी मिळवताना पण मदत जास्त प्रमाणात होईल। आता ज्या विद्यार्थी मित्रांचं शिक्षक बनण्याचं स्वप्न असेल तर त्यांच्यासाठी टेट एक्झाम, TET एक्झाम, CTET एक्झाम, नेट एक्झाम, सेट एक्झाम अशा स्वरूपाच्या एक्झाम, त्याचबरोबर KVS NVS यांच्या पण रिटर्न एक्झाम असतात, ज्यांनी CTET क्वालिफाय केले त्यांच्यासाठी यांचा पॅटर्न बऱ्यापैकी सारखा असतो। त्यामुळे तुमचं ध्येय अगोदर क्लिअर असू द्यात जेणेकरून तुम्हाला तयारी करताना अडचण येणार नाही। त्याचबरोबर अभियोग्यता चाचणी देताना जे मागच्या वेळेसच्या विद्यार्थ्यांचा अनुभव पाहता त्यांना पेपर सोडवताना गणित आणि बुद्धिमत्ता या विषयाचे प्रश्न सोडवत असताना त्यांनी खूप वेळ त्यांचा तिथे गेला। काही जणांना प्रश्न सुटले, काही जणांना नाही सुटले आणि त्यामुळे त्यांचं वेळेचं नियोजन योग्य नव्हतं आणि त्यामुळे त्यांना मार्क कमी आले। त्यांचा अभ्यास चांगला होता परंतु वेळेचं योग्य नियोजन नसल्यामुळे आणि कुठल्या प्रश्नाला किती वेळ द्यायचं हे ठरवलं नसल्यामुळे त्यांचं तिथे नुकसान झालेलं होतं। त्याचबरोबर काही ठिकाणी आकृतीवर आधारित प्रश्न होते तर ते प्रश्न ॲनालिसिस करणं किंवा त्या प्रश्नांचे स्वरूप अगोदर न समजून घेतल्यामुळे प्रश्नपत्रिकेमध्येच ते डायरेक्ट प्रश्न सोडवायला जर घेतले असेल एखाद्याने सराव न करता तर तिथे सुद्धा त्यांचा वेळ गेलेला होता। बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी मागच्या वेळेस अभियोग्यता चाचणी दिली होती खरी, पण त्यांनी त्यामध्ये अगोदर स्वतःला मॉक टेस्टची प्रॅक्टिस करून वेळेनुसार मॉक टेस्ट कशी द्यायची याचा सराव न केल्यामुळे सुद्धा त्यांना ती प्रॅक्टिस आणि त्याच्यात आपल्या येणाऱ्या अडचणी यांची पूर्वकल्पना आली नाही आणि मग पेपर देताना नेमकी त्यांची त्यामध्ये पण गडबड झालेली होती। तर यावेळेस आपण काय करू शकतो जेणेकरून गेल्या वेळेस झालेल्या चुका परत रिपीट होणार नाहीत आणि यावेळेस 101% तुमचं सिलेक्शन व्हावं, यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गणित आणि बुद्धिमत्ता हा विषय महत्त्वाचा आहे। त्यामध्ये सुद्धा बुद्धिमत्ता हा विषय जास्त महत्त्वाचा आहे कारण त्याला 40% वेटेज आहे आणि बाकीचा 60% वेटेज इतर भागांना आहे। तर यावरून बुद्धिमत्ता या विषयाचं महत्त्व समजून घेणं फार गरजेचं आहे। तर बुद्धिमत्ता या विषयामध्ये आवश्यक असलेले उपघटक यांचा सराव रोज करणं आवश्यक आहे। फक्त बुद्धिमत्ता येतं आणि प्रश्न समोर ठेवल्यानंतर कमी वेळात सोडवणं ह्या दोन वेगवेगळ्या पद्धती आहेत। त्यामुळे येऊन उपयोग नाही, कमीत कमी वेळात तो प्रश्न सोडवून मग त्याचा मार्क मिळवणं यातच खरा त्याचा उपयोग आहे। गणिताचंही सेम तसंच असणार आहे। त्यामुळे जर तुम्ही अभ्यासाची पूर्वतयारी करीत असाल तर एक एक घटक अक्षरमाला असेल, अक्षर अंक सांकेतिक संबंध असेल किंवा मग गणितामध्ये घनसंख्या, वर्गसंख्या, मग त्यामध्ये तुम्हाला कंचे भागुबेव मेथड, तर या पद्धतीने कमीत कमी वेळात प्रश्न सोडवणं, त्याची स्ट्रॅटर्जी ठरवणं गरजेचं आहे। तरच तुमचा उद्या पेपर कव्हर होईल आणि जास्तीत जास्त गुण संपादित होऊन तुमचं सिलेक्शन होईल। दुसरा महत्त्वाचा एक पिलर आहे सक्सेस पिलर, जो की मराठी व्याकरण आहे।
बरेचसे विद्यार्थी मराठी व्याकरण सोपं आहे असं समजून मराठी व्याकरणाचा अभ्यासाचा सराव कमी करतात आणि त्यामुळे पण त्यांना परीक्षेत मार्क कमी येतात. मराठी व्याकरणाचा अभ्यास करायचा असेल तर मोरा वाळंबे यांचं पुस्तक तुम्ही रेफर करू शकता. गणित आणि बुद्धिमत्ता यासाठी तुम्ही सतीश वशे सरांचं पुस्तक रेफर करू शकता. कोकिळा प्रकाशनचं पुस्तक सुद्धा चांगलं आहे, ते पण तुम्ही रेफर करू शकता. मराठी व्याकरणाला मोरा वाळंबे सर यांच्यासोबतच तुम्ही यांचं मोरा वाळंबे सरांचं पुस्तक रेफर तर तुम्ही करालच. त्याचबरोबर पुढील माहिती मी पुन्हा तुम्हाला आठवलं की तो पण सांगेल. इंग्रजी व्याकरणाचा अभ्यास करताना तुम्हाला बाळासाहेब शिंदे आणि मराठी व्याकरणासाठी सुद्धा बाळासाहेब शिंदे यांचं पुस्तक तुम्ही रेफर करू शकता. इंग्रजी व्याकरणासाठी बाळासाहेब शिंदे यांचे बरेचसे यूट्यूबवर व्हिडिओ आहेत, त्याच्यामध्ये त्यांनी बेसिक कन्सेप्टसुद्धा चांगल्या पद्धतीने समजून सांगितलेल्या आहेत, त्याचा तुम्ही अभ्यास करू शकता. त्यानंतर विज्ञान आणि समाजशास्त्र याचा पण तुम्ही शालेय पाठ्यपुस्तकातून अभ्यास व्यवस्थितरित्या करू शकता. आता बऱ्याच वेळेस असं होतं की जे विद्यार्थी मित्र आहेत ते प्रिपरेशन करताना कुठल्या पुस्तकांचं सिलेक्शन करतात हे तर महत्त्वाचं आहेच आहे, पण कुठल्या गाईड जो आहे मार्गदर्शक याचं सिलेक्शन करतात ते पण फार महत्त्वाचं आहे. बऱ्याच वेळेस जो गाईड आहे त्याला स्वतःला त्या एक्झाम्स संदर्भात जास्त डेप्थमध्ये नॉलेज नसतं किंवा त्याचे स्वतःचेच कन्फर्मेशन नसतं. असा जर गाईड तुम्ही सिलेक्ट केलेला असेल तर अर्थातच तो तेवढ्या चांगल्या पद्धतीने तुम्हाला गायडन्स करणार नाही. या उलट बरेचसे आपल्या क्षेत्रामध्ये विषयानुरूप वेगवेगळे पण तज्ज्ञ असे मंडळी आहेत, त्यांचं मार्गदर्शन जर तुम्ही घेत असाल, जे त्या विषयात खूप प्रावीण्य आहेत आणि खूप दिवसापासून त्यामध्ये कार्य केलेलं आहे, तर त्यांचं गायडन्स घेऊन तुम्ही तयारी करीत असाल तर तुम्हाला लवकर सिलेक्शन होण्याचे चान्स असणार. त्याचबरोबर त्यांच्या ट्रिक्स आणि टेक्निक्स ज्या असतात त्या थ्रू द पॉईंट्स असतात, जेणेकरून आपला कुठल्याही प्रकारचं कन्फ्युजन नसतं, जास्तीत जास्त डेप्थ ऑफ नॉलेज असतं. त्यामुळे असे बरेच जणांचे यूट्यूबवर पण व्हिडिओज आहेत ज्यामध्ये तज्ज्ञ असे मंडळींनी आपले व्हिडिओज अवेलेबल करून दिलेले आहेत, त्याचा तुम्ही अभ्यास करून आपल्या अभ्यासामध्ये अजून इन्हान्समेंट करू शकता. महत्त्वाचं म्हणजे अभियोग्यता चाचणीचा अभ्यास करताना मानसशास्त्र हा विषयाचा सुद्धा अभ्यास करणं गरजेचं आहे. फडके प्रकाशन यामध्ये मानसशास्त्राच्या संकल्पना त्यामध्ये उदाहरणरूप त्यांनी सिद्ध केलेल्या आहेत, माहिती दिलेली आहे. ती जर माहिती तुम्ही व्यवस्थित वाचली तर तिथे पण तुमच्या बऱ्याचशा कन्सेप्ट क्लिअर होतील. आणि अभियोग्यता चाचणीमध्ये शिक्षकाचा मानसिक दृष्टिकोन हा पण तपासला जातो, वैचारिक त्याची क्षमता ही पण तपासली जाते. त्यामुळे या घटकावर पण बरेचसे प्रश्न असतात जे की इतर विद्यार्थ्यांना सुटत नाहीत, जे की इतर स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असतात, पण स्पेशली त्यांचा जो आत्मा आहे शिक्षक बनण्यासाठीचा जो बनलं पाहिजे मेंटल प्रिपरेशन ती नसते. आणि तिथेच तुम्ही स्वतःचा पण एक्स्ट्रा स्कोअर करू शकता, जेणेकरून तुमची जर अगोदर कंटिन्युटी नसेल पण या ठिकाणी जर तुम्ही चांगला स्कोअर केला तर तुम्ही एक प्लस पॉईंटमध्ये असू शकणार. त्याचबरोबर सराव फार महत्त्वाचा आहे. बरेच विद्यार्थ्यांना असं वाटतं की परीक्षेचा फॉर्म निघाल्यानंतर आपण अभ्यासाला सुरुवात करू आणि आपलं सिलेक्शन होईल, पण जर तुम्ही प्रिव्हियस स्टुडंट्स जर सिलेक्टेड कॅन्डिडेट्सचे जर व्यवस्थित ॲनालिसिस केलेला असेल तर तेच कॅन्डिडेट सिलेक्ट झालेत ज्यांनी अगोदरपासून सराव वेळेवर केला, रेग्युलरली सराव केला, अचानक परीक्षा निघाली, फॉर्म निघाला, मग आता अभ्यास करू म्हणून अभ्यासाला सुरुवात न करता त्यांनी पूर्वीपासूनच अभ्यास कंटिन्यू ठेवला, जेणेकरून त्यांना कशाही पद्धतीने अभ्यासामध्ये अडचण येऊ नये आणि रेग्युलरली स्टडी केला, अशाच उमेदवारांचं सिलेक्शन झालेलं आहे. तर अशाच काही महत्त्वपूर्ण व्हिडिओजकरिता आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. महत्त्वपूर्ण टिप्स थ्रू द टिप्स तुम्हाला नक्की मिळतील. तुमच्या अडचणीसुद्धा शेअर करा, जेणेकरून आपण कमीत कमी वेळामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त मार्गदर्शन करण्यासाठी आणि उपयुक्त असे मदत करण्यासाठी नेहमी तत्पर राहू. धन्यवाद.